अनंत टी दे रिफ्रेश हमी। ही शाळा आमची वडिलोपार्जित आहे आणि वडिलोपार्जित त्यांनी वडील वारल्यानंतर आम्ही ही शाळा स्वतः त्यांची मुलं ही चालवत आहोत आणि ती आम्हाला आमच्या पश्चात नांचे घराण्यासाठी ही आम्हाला लाभदायक आहे आणि आम्ही त्याचा त्या ह्यांचा गणपती जे मूर्ती देतात त्यांचा आम्ही मोबदला कधीही घेत नाही। ते काय देतील ती अशी आमची परंपरा आहे। ते काय देतील तेवढ्यात आम्ही समाधान मानतो आणि ही शाळा जास्तीत जास्त कशी मोठी होण्याचा प्रयत्न करतोय आणि मागील जी पिढी येणारे आहे त्यांना पण आम्ही मार्गदर्शन करू की ही चाल आहे गणपती बनवण्याची जी आमची रूढी आहे पद्धत आहे ती आम्ही चांगल्या प्रकारे पुढे पण त्याची भरभराट करू आणि पुढे पण चालू ठेवू अशी त्यांना आम्ही एक मार्गदर्शन करत आहोत। साधारण आजोबा थोडेफार माहीत आहेत आम्हाला की आजोबा सुद्धा करायचे आणि आता ते वडिलोपार्जित होती चालू आहे। मला आवड म्हणजे पहिल्यापासूनच आवड होती। शाळेमध्ये असताना मी ड्रॉइंगच्या बाबतीत चांगला कलाकार होतो। ड्रॉइंग वगैरे माझं चांगलं होतं आणि पारंपरिक पिढीच्याच आमच्या घराण्यामध्ये हे गणपती मूर्ती बनवण्याचं काम चालू असल्यामुळे आमच्या त्या अंगवळणी होतंच आणि थोडंफार आमच्या त्या वडील आम्हाला जे दाखवत होते ते आम्ही करत गेलो। त्याच्यामुळे आम्हाला आवड निर्माण झाली आणि नंतर मग जवळजवळ 83-84च्या मानाने मी सुज्ञान झालो। त्यावेळेला मी ते गणपती बनवण्याचं काम चालू केलं। माझ्याबरोबर श्यामनांचे म्हणून माझे पुतणे होते, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलं की आम्ही गणपती बनवण्याची हे जी रूढी आहे ती चालू ठेवूया। अशा पद्धतीत आम्ही ती चालू ठेवलेली आहे। दर म्हणजे आम्ही आमच्या शाळेमध्ये तसे दर नव्हते, काय लोक देतील त्याप्रमाणे आम्ही आपले आमच्या गणपतीच्या पाटावर ठेवतील त्याप्रमाणे आम्ही न मोजता न त्याचा विचार करता कोणाकडे न मागता अशा प्रकारची स्वीकारायचो। आम्हाला फक्त एवढंच माहिती होतं की ती पिढीच्याच जी कला आहे ती आपण पुढे चालू ठेवायची, एवढंच आमची इच्छा होती। आम्हाला गणपतीच्या बाबतीत पैसे कमवायची इच्छा आम्ही कधी धरली नाही। अजूनही ती प्रथा चालू आहे। आम्हाला कोण असं विचारत नाही बा किती देऊ काय देऊ, ते काय देतील ते आम्ही त्यांना सांगतो तुम्ही काय द्याल ते आम्ही स्वीकारतो। अशा पद्धतीत चालू आहे। हल्लीच्या म्हणजे कोरोनाच्या वेळेला आम्ही कोरोना कसा घालवावा त्यासाठी त्या कोरोना जाण्यासाठी आम्ही गणपतीला एक गणपतीची मूर्ती अशी बनवली की ती कोरोना कुठेतरी गायब व्हावा अशी प्रार्थना त्याच्यासाठी त्या गणपतीकडे करून आम्ही ती मूर्ती बनवली आणि लोकांनी त्याच्या बाबतीत बराच रिस्पॉन्स आम्हाला दिला आणि ते म्हणाले की चांगली गोष्ट आहे। बरेच लोकांनी आम्हाला एक आशीर्वाद म्हणा असं दिलं की बाबा ही मूर्ती बनवली तुम्ही त्यामुळे आमचा कुठेतरी कोरोना कमी झाला। अशा प्रकारची त्यांच्याकडून आम्हाला एक हे आली रिस्पॉन्स आला। नाही ते समूळ जे प्लास्टरचे गणपती लोक म्हणजे पूजले जातात किंवा हे जबरदस्तीने मला असं म्हणायचं आहे की हे जबरदस्तीने की ते पैसे कमवण्यासाठी ते प्लास्टरचे गणपती हलके आहेत आणि ते बुडणार अशा पद्धतीचे गणपती जो
विकत नेतो, त्याच्या मनात भावना निर्माण करतात, हे वितळून दाखवतो. एखादा कुठेतरी गणपती असा बाजूला ठेवतात, तो शाडू मातीचा बनवतात, त्याच्यावर पाणी ओततात आणि तो वितळला जातो. अशा प्रकारचं हे करून ते प्लास्टरचे गणपती घेऊन येतात आणि लोकांना फसवण्याच्या दृष्टिकोनातून हे चाललेलं आहे, असं माझं मत आहे. माती आम्ही मालवण किंवा सोनावडे ह्या ठिकाणी माती आणावी लागते. आमच्याकडे इथे उपलब्ध नसल्यामुळे आम्ही ते हे टेम्पो वगैरे नेऊन त्याच्यात ते JCPने ती लोक भरतात. आम्ही एक नाही म्हटलं तरी आम्हाला एक म्हणजे 3 ब्रासचा जर आम्ही घेतला डंपर, तर आम्हाला नाही म्हटलं तरी 12,000 रुपयाला पोच होतो, इथपर्यंत पोच येतो. ताळमेळ आमच्या बाबतीत जुळत नाही. आम्ही कधी आम्हाला हे मजूर या ठिकाणी आम्ही मजूर जर मागवले तर ते नाही म्हटलं तरी त्यांची 700-800 रुपये दिवसाला मजुरी आम्हाला परवडत नाही. म्हणून आम्ही मजूर घालत नाही. आम्ही काय आमच्या यथाशक्ती आम्ही लोकांना पण सांगतो की आम्हाला जे जमेल यथाशक्ती ते तुमच्या पाटावर बसवणार, तुम्हाला तो घेऊन जावा लागणार. नाहीतर तुम्ही अन्य कुठे प्लास्टरचे मिळत असतील, कुठे चांगले मिळत असतील, त्या ठिकाणी तुम्ही पाट तुम्ही घेऊन जाऊ शकता, असं आम्ही आम्हाला बजावतो. आणि जे जे आम्हाला जमेल शक्य होईल ते आम्ही त्यांना देतो. आम्ही कधी माती कितीची आणली, कलर कितीचा आणला, हा हिशोबच आम्ही घालत नाही. कारण ती आम्हाला वडिलांनी असं मार्गदर्शनच केलेलं आहे की ते पिढीजात आहे, ते फक्त तुम्ही चालवायचं. पैशाच्या अपेक्षाने कधी हाव धरू नका. जे काय लोक देतील ते तुम्ही घ्या पदरात. आमचं म्हणजे टेंबे स्वामींनी तुम्हाला शाळा चालू करून दिलेली आहे. ती शाळा तुम्ही त्या पिढीजात चालवत राहा, काय त्याच्यातच तुम्ही समाधान माना. अशा प्रकारचं आम्हाला त्यांनी सांगितलं, त्याप्रमाणे आम्ही वागतो. ते म्हणजे आमच्या वडिलांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ही टेंबे स्वामींची मूर्ती पूर्वपार म्हणजे त्यांनी आम्हाला इथून नेलेली आहे, ती तुम्ही कायमस्वरूपी दिली पाहिजे. आमची नोंद कोल्हापूर ट्रस्टकडे तिथल्या लोकांनी म्हणजे पुजाऱ्याने वगैरे ती नोंद तिथे केलेली आहे. आम्ही नांच्यांच्या शाळेतून, नांचे बंधूंच्या शाळेतून ही मूर्ती आणतो. काय मूर्ती आम्ही देतो, ते नेऊन पुजतात. आणि त्यानंतर ते पुजारी जे आहेत, म्हणजे आख्यायिका अशी आहे की टेंबे स्वामींनी इथून गणपती नेलेला आहे. काय पूर्वी एकमेव शाळा माणगावात असल्यामुळे त्यांनी मातीचा गणपती पाहिजे म्हणून त्यांनी इथून गणपती पहिला गणपती आमच्याकडून नेऊन ते जन्मस्थानाकडे पूजला गेला. आणि त्यानंतर ज्यावेळी दत्त मंदिर स्थापन केलं त्यावेळी तो दत्त मंदिरमध्ये पूजला आहे. आणि ती परंपरा अजूनही चालू आहे की आम्हाला एक पुजाऱ्याचा गणपती आणि एक दत्त मंदिरचा गणपती द्यावा लागतो. आणि आमच्या पूर्वजांनी सांगितलेलं आहे, तुमची शाळा बंद जरी झाली तरी 2 गणपती या शाळेमध्ये आणून द्यायचे, ठेवायचे. ते आपणच आपले गणपती येऊन घेऊन जाणार आहेत. माझ्या बाबतीत तर भरपूर अनुभव आहेत की मी जी सेवा करतोय टेंबे स्वामींना अगदी नतमस्तक होऊन मी जी सेवा करतोय त्याचा मला भरपूर फायदा झालेला आहे. आणि सांगायची गोष्ट म्हणजे माझा मुलगा हा मी त्यांचा भक्त असल्यामुळे माझा मुलगा हा टेंबे स्वामींच्या पुण्यतिथीचे झालेला आहे. काय आणि त्याचं नाव मी वासुदेवानंद ठेवलेलं आहे. अशा प्रकारे मला त्यांच्यामुळेच हे मिळालं आहे. आणि मी त्या बाबतीत मुलांच्या बाबतीत खूप समाधानी आहे आणि त्यांचा आमच्यावर बरदस्त आहे. आणि असे मला बरेचसे त्यांच्यामुळे अनुभव आलेले आहेत. ह्यावर्षी म्हणजे 2 फूट मूर्ती, 2 फूट मूर्तीचा दर नाही म्हटले तरी 2,000च्या जवळपास आहे. इतर ठिकाणी तो जास्तही असेल, पण आम्ही 1,500 ते 2,000 रुपये त्यांना म्हणजे त्यांच्याकडून अपेक्षा धरतो. पण तसे आम्हाला त्यांचं सहकार्य सुद्धा असतं. लोकांना आता कळून चुकलेलं आहे की
आता महागाई वाढलेली आहे त्याच्या मानाने ते रक्कम देतात आम्हाला. 5 ते 6 फुटी 5, 4.5, 5 पर्यंत जातो. अन्य म्हणजे काय, अन्य असतील पण ते आले गेले, म्हणजे तसं म्हणजे आम्ही कुठलाही मजूर बाबा कायमस्वरूपी असा ठेवलेला नाही. परंतु आमचे शेजारी म्हणा, नांचे म्हणा, आमचा एक हरिजन सुद्धा आहे कृष्णा आडेलकर म्हणून, तो सुद्धा आमच्यात सहभागी होतो, तो आम्हाला मदत करतो. अशा प्रकारे प्रत्येक जण आम्हाला थोडी ना थोडी मदत करत असतो. बाकी आम्ही मजूर वगैरे या ठिकाणी ठेवून आम्हाला तसं पेलणारं नाही, तरी पण आम्ही परंपरा असल्यामुळे ही रूढी चालू ठेवण्याचा प्रयत्न करतो. मुलं म्हणजे आमच्या शेजारी सगळी आता जी काम करतात ती सगळी आमची जवळजवळ पुतणे आहेत. आमची मुलासारखी आहेत, दुसऱ्याची नांचे घराण्यातली मुलं आहेत. अशा प्रकारे ती जमून सगळेजण सहकार्याने सगळं एक काम चालू आहे सध्या. मुलगा म्हणजे आमचा बाहेरगावी नोकरीला असल्यामुळे तो मुलगा ह्या कलरिंग वगैरे असतो त्यावेळेला तो रजा घेऊन, जास्तीत जास्त रजा घेऊन तो आम्हाला सहकार्य करतो. शासनाने म्हणजे आम्ही जी कामं करतो, आमची कला ओतली जाते. या कलेमध्ये त्यांनी आम्हाला कुठेतरी एक सर्टिफिकेट तरी द्यावं, किंवा जे म्हातारे लोक म्हणजे आमचं 60 वय झाल्यानंतर त्यांना कुठेतरी एक काम जमत नसल्यामुळे ती परंपरा चालू ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. काय पुढे नोकरी धंदा केला नाही तरी पण त्यांनी ह्याच्यामध्ये त्यांनी अगदी जातीनिशी लक्ष घालून ती परंपरा चालू ठेवली आणि त्यांचं एक झालं. त्या एक झालेल्या माणसांना कुठेतरी त्याचा मोबदला मिळावा. काय लोकांसाठी त्यांनी हे केलेलं आहे, मूर्ती बनवून लोकांसाठी त्यांनी एक सहकार्याचं काम केलंय किंवा देवल्य त्यांच्या घरी पोचवलेलं आहे. त्यामुळे त्या म्हणजे शासनाने ह्याचा विचार करावा की यांना कुठेतरी त्यांच्या वयोमानाच्या नुसार कुठेतरी त्यांना म्हातारपणी कुठेतरी त्या पेन्शन वगैरे अशा प्रकारचे कुठेतरी फायदा मिळावा एवढीच इच्छा आहे. मातीचे माणगावमध्ये जवळजवळ 12-13 शाळा आहेत. 12-13 शाळांमध्ये नाही म्हटलं तरी 2 ते 3-4 शाळा अशा असतील की त्या परंपरेने मातीचेच गणपती करतात, त्यांच्याजवळ प्लास्टर चालत नाही. परंतु आता अशी पोझिशन झालेली आहे की घरोघरी गणपती असल्यामुळे ज्या ठिकाणी गणपती देत होते त्या ठिकाणी अशी परिस्थिती झाली आहे की त्यांना ते पेलण्यासारखं नाही गणपतीचं काम. म्हणजे मातीमध्ये कोण आता कलाकार हात घालायला बघत नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी काय केलं की ते गणपती टिकवण्यासाठी त्यांनी लोकांना चुतिया बनवलं, म्हणजे हे बनवलं आणि त्याने सांगितलं की हे शाडू मातीचे गणपती आहेत, तुम्हाला पाण्यामध्ये बुडतील. अशा प्रकारची कुठेतरी त्यांनी ते भावना दुखवून त्यांना म्हणजे एक आमिष दाखवून की मातीचेच गणपती आहेत ते पाण्यामध्ये वितळणार, अशा प्रकारचे हे करून त्यांनी ते शाळा चालू ठेवली. आणि ते प्लास्टरचे न बुडणारे गणपती म्हणजे त्याचं हे होत नाही, म्हणजे विटंबना झाल्यासारखं अशी परिस्थिती असताना सुद्धा, त्यांना जाणवी असताना सुद्धा त्यांना लोकांना एक भावना त्यांची हे करून टाकली, कलुषित करून टाकली. आणि ती त्याच्या आधारे त्यांनी तो लोकांना एक असमाधानकारक अशा गोष्टी करून त्यांनी त्या गणपती पुजायला लावले. आता त्याच्यावर प्रतिक्रिया बऱ्याचशा लोकांनी म्हणजे प्रतिक्रिया दिलेली आहे की प्लास्टर बंद होणार. तरी पण लोक म्हणजे बंद होणार म्हणून लोक आश्वासनावर आहेत फक्त. पण परिस्थिती अशी आहे की मोठमोठे कारखानदार आहेत, ते कारखानदारांनी घेणाऱ्या व्यक्तीला, गणपती घेणाऱ्या व्यक्तीलाच सांगितलंय की हे शाडू मातीचे गणपती आहेत, ते पाण्यात विरघळणार, अशा प्रकारचं त्यांना सांगून त्यांना विकले. आणि ते लोक इथे येऊन म्हणजे ज्यांच्या शाळा आहेत ते शाळेमध्ये सुद्धा तोच प्रकार त्यांनी केलाय की शाडू मातीची आहेत, तुम्ही एखादा गणपती बाजूला कुठेतरी ठेवायचा, तो पाणी ओतायचं, तो वितळतो म्हणून दाखवायचा, बाकी इतर बघितले तर ते गणपती प्लास्टरचे असतात. अशा प्रकारची भूमिका आता सध्या चाललेली आहे. पण शासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे.
कारण कारखानदार लोकांना कुठेतरी त्याचा कारखाना बंद पडेल म्हणून ती शासनाला भीती असल्यामुळे लहान सहान गणपती बनवणारा त्यांना कुठेतरी त्रास द्यावा अशा प्रकारची भूमिका सरकारने घेतली आहे असं माझं स्पष्ट मत आहे ना. आम्ही बदल करतो पण आम्ही कलर कशा प्रकारचे वापरतो ते आम्हाला पूर्वजांनी एक सांगून ठेवलेलं आहे की ज्याला तुम्ही गणपती देणार त्याने त्याची तक्रार कसली येता नाही की गणपती बुडाला नाही. काही आता जे कलर आले ते कलर काढला ना की तो पाण्यात सोडला की तशाचा तसा राहतो गणपती, वितळत नाही. अशा प्रकारचे आम्ही कलर वापरत नाही. आम्ही कलर म्हणजे जो गणपती पाण्यामध्ये वितळेल आणि त्याला तो गणपतीला कलर साजेल किंवा तो मातीत विरघळून जाईल कलर, अशा प्रकारचे आम्ही कलर वापरतो. त्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी एक समाधान स्वतःला म्हणून समाधान वाटतंय की आम्हाला कोणाची तक्रार येत नाही. तुमचे गणपती मातीचे आहेत आणि तो कलर सुद्धा त्या मातीमध्ये विरघळला जातो. अशा प्रकारचं त्या ठिकाणी आम्हाला सपोर्ट मिळतो. हे आम्ही जे गणपती म्हणजे ही एक परंपरा आहे, आम्ही ती चालू ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आमच्याजवळ अशी परिस्थिती आहे की हे जे कामगार आमच्याकडे म्हणजे जे आमच्याकडे काम जे करतात ते त्यांची बघितली तर सगळ्यांची शेती आहे. शेती झाल्यानंतरच हा आम्ही घाट घालतो की गणपती बाबा बनवूया. कारण पिढीजात जे गणपती आहेत का आमच्याकडे ते गणपतीवाल्याकडे सांगतात की तुम्ही काय तुम्ही जोपर्यंत तुमची शाळा हे आहे अस्तित्वात आहे तोपर्यंत तुमच्याकडे आम्ही गणपती बनवायला देणार. अशा आम्ही त्यांना हेच सांगतोय की आमची शेतीवाडी आम्ही झाल्याशिवाय आम्ही गणपतीची माती हे करत नाही, गणपती बनवत नाही. अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्याप्रमाणे आम्हाला कोणी असा सांगत नाही की आम्हाला येऊन आमचे गणपती हे लवकरात लवकर केले पाहिजे अशा प्रकारचा आम्ही हे होत नाही. कारण पूर्वंपार अशी पद्धत आहे की जो नागपंचमी दिवशी ज्या पाटावर नाग पूजला जातो तोच पाठ आमच्या शाळेमध्ये येतो आणि त्याच्यावरच आम्हाला गणपती बसवावा लागतो. अशी आख्याक असल्यामुळे ते आम्हाला नागपंचमी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी गणपतीचे पाठ आणून देतात. ही परंपरा हे आमचे पुतणे म्हणा किंवा आमचे मुलगे म्हणा ही परंपरा मोडणार नाहीत एवढं मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की ही परंपरा मोडणार नाही. कारण आम्हाला टेंबे स्वामींनी असा वरदहस्त दिलेला आहे ही शाळा कधी लोप पावणारी नाही. काय नाही का तरी कोणतरी आम्ही आमच्या मार्गदर्शनाने कोणाला शिकवून आम्ही ही शाळा कंटिन्यू चालू ठेवणार एवढी अगदी ठाम आमचा विश्वास आहे. आणि जोपर्यंत ज्या नांच्यांचा हे अस्तित्व ह्या ठिकाणी आहे तोपर्यंत ही शाळा चालू आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.